वा वा वा, कुठे आलो आहे आपण? नवीन ठिकाणी आलेलो आहे. सर्वांना नमस्ते. आणि आज टायटलमध्ये मी तुम्हाला जे दिलेलं आहे ते एकदम बरोबर आणि खरोखर आहे की आम्ही आमचा फ्लॅट विकतो आहे. त्या फ्लॅटची माहिती तुम्हाला मी आता थोड्या वेळ देणार आहे, पण तुम्हाला इकडे दाखवतो बघा किती मोठा हॉल आहे. हां, इकडे हॉल तर आहेच, त्यासोबतच तुम्हाला मिळणार आहे किचन. बघा केवढा मोठा किचन मिळणार आहे, हॉल मिळणार आहे आणि बेडरूम मिळणार आहे. हे बघू नका, हे सर्व ही बिल्डिंग नाही आहे. आणि मी तुमच्याशी बोलत आहे आमच्या विरारच्या फ्लॅटबद्दल. विरारच्या फ्लॅटचे फोटोज पण मी तुम्हाला दाखवतो, ज्यामध्ये एक बेडरूम आहे. पहिलं तरी गोष्ट सांगतो की आम्ही तो विरारचा फ्लॅट आता सध्या रेंटवर आहे. विरार ईस्टला आहे. एक्झॅक्ट ॲड्रेस मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देत राहील. सध्या मी विकतो काय, कारण मला ते पैसे यूज करून आम्हाला गावी कन्स्ट्रक्शन करायचं आहे, तर त्या पैशाचा उपयोग गावी होईल म्हणून तो फ्लॅट आता आम्ही विकतो. सर्वीकडे जास्त घेऊन पण फायदा नाही ना, विक्रोळीला आपलं आहे तेच व्यवस्थित आहे, तर विरारचं आपण काय करणार. तर ते आम्ही सर्वांचं डिसिजन घेतलं आहे. मी, मम्मी, काजल, भाई, ताई, आम्ही 5 जणांनी डिसिजन घेतला आहे की तो आम्हाला फ्लॅट विकायचा आहे. तर तो फ्लॅट आमचा आहे 1 BHK फ्लॅट, ज्यामध्ये तुम्हाला एक बेडरूम, हॉल, किचन, आंघोळीचं वेगळं आणि बाथरूम वेगळं आणि वॉशरूम वेगळं असं सर्व आहे. ते जी मी तुम्हाला माहिती देतो, सर्वात आधी तुम्ही ते फोटोज पण बघा आणि आता माझ्या माहिती देतो, पण तुम्ही एक व्हिडिओ बघा जो मी मोबाईलने शूट केला की तो म्हणजे ते फ्लॅट दिसतं कसं. चला, आता मी तुम्हाला पूर्ण फ्लॅटची माहिती देतो. 1 BHK फ्लॅट तुम्ही व्हिडिओ बघितला, तुम्ही साईड बाय साईड फोटोज पण बघितला असेल. तर सर्वात आधी लोकेशन सांगतो, प्राईस सांगतो. हेच इम्पॉर्टंट असते, हेच माणसं सांगत नाही व्हिडिओमध्ये. म्हणजे बोलतात तुम्ही या व्हिजिट करा मग सांगू, असं नाही. आपण ओपनली सांगून ठेवूया. आपला विरार ईस्टला कारगिल नगरला बिल्डिंगचं नाव आहे जय जीवदानी संकुळ. परत मी रिपीट करतो, विरार ईस्ट कारगिल नगरला. तर इकडे कसं जातात माणसं, विरार ईस्टवरून शेअरिंग रिक्षा पकडतात आणि 10 मिनिटात कारगिल नगरला पोचतात. मग तिथूनच कारगिल नगर रिक्षा स्टँडपासून थोडंसं आतमध्ये जय जीवदानी संकुळ आहे ती बिल्डिंग. आणि 4 माळ्याची बिल्डिंग आहे आणि आपला फ्लॅट 4थ्या माळ्यावर आहे. आणि फ्लॅट नंबर तुम्ही आम्हाला विचारा, कॉन्टॅक्ट डिटेल्स मी कोणते देतो. आपला बुकिंग नंबर आहे जे होमस्टेचा, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून मला विचारून तुम्ही हवं तर बघायला जाऊ शकता. प्राईस पण मी सांगतो 12.5 लाख, 12,50,000 नेगोशिएबल, हे पण मी सांगतो. तो फ्लॅट सध्या माझ्या नावावरती आहे, म्हणजे मी ओनर आहे. मी तुम्हाला तो, पण आम्हाला लोन सिस्टम नको, आम्हाला डायरेक्ट पे केलं पाहिजे तुम्ही व्यवस्थित. आणि तुम्हाला काही चौकशी असेल तर तुम्ही माझ्याशी विचारू शकता, आणि काही माहिती असेल तरी तुम्ही बुकिंग नंबरवरती विचारू शकता. 1 BHK फ्लॅटची आपली एरिया आहे 420 स्क्वेअर फीट, म्हणजे तेवढा एरिया आहे आणि छान आणि मोठा एरिया आहे. आणि विरार स्टेशनपासून पण आपल्या रिक्षाने आपल्याला जावं लागतं, शेअरिंग रिक्षाने. असं नाही मी बोलणार की एकदम जवळ आहे, पण रिक्षाने जावं लागतं. किती किलोमीटर आहे ते मी मॅपमध्ये बघून तुम्हाला स्क्रीनवरती देईल, कारण मला आत्ता सध्या माहिती नाही. तर असा आमचं डिसिजन घेण्यात आला आहे. आणि ज्यांना कोणाला हा फ्लॅट विकत हवा असेल, हा रिसेल आहे, कारण फर्स्ट आम्हीच बायर आहे, फर्स्ट बायर आम्ही आहे. म्हणजे नवीन फ्लॅट आम्ही घेतला होता, आय गेस 5 to 6 इयर्स अगोदर हा फ्लॅट घेतलेला आहे. म्हणजे मी तुम्हाला क्लिअर कट इन्फॉर्मेशन देतो आहे. घेतला होता आम्हीच, मग माझ्या नावावरती केला आणि आता सध्या पण माझ्या नावावरतीच आहे. आणि विकायच्या वेळी मग आम्ही विकूया तुम्हाला, म्हणजे कोण मिडलमॅन नाही आहे इकडे.
जर तुमच्या कोणत्या ओळखीमध्ये कोणाला विरारमध्ये फ्लॅट हवा असेल तर आम्हाला नक्कीच आमच्या बुकिंग नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. अजून काही माहिती पाहिजे असेल तरी तुम्ही त्या बुकिंग नंबरवरती मला विचारू शकता. जेवढी मला माहिती जेवढी वाटली की द्यायला पाहिजे. फक्त मी तुम्हाला फ्लॅट नंबर नाही सांगितला. ज्यांना कोणाला व्हिजिट करायचं असेल तर त्यांना मी फ्लॅट नंबर सांगेल. 4th फ्लोअर सांगितला, बिल्डिंगचं नाव सांगितलं मी आणि तुम्हाला बिल्डिंगचा व्हिडिओ दाखवला, म्हणजे फ्लॅटचा व्हिडिओ दाखवला, फ्लॅटचे फोटो दाखवले. तर सर्व काय दाखवलं. फ्लॅट नंबर ज्यांना व्हिजिट कर तुम्ही कधीही म्हणजे दुपारच्या वेळीच, कारण तिकडे पण माणसं रेंटवरती आहेत, ठीक आहे. मग त्यांना डिस्टर्ब नको व्हायला म्हणून आपण त्यांच्याशी डिस्कस करून तुम्हाला पाठवू शकतो. कधीही मंडे, ट्यूजडे, वेडनेसडे, फ्रायडे, सॅटर्डे कधीही जाऊ शकता. आणि बाकी तुम्ही बोलाल की मी आता कुठे आहे काय आहे तर ते नंतर सांगू तुम्हाला. सर्व गोष्टी मी या व्हिडिओमध्ये नाही रिव्हील करणार. अजून काही आपलं बोलणं राहिलं आहे माझं? नाही. इंटरेस्टेड असाल तर बुकिंग नंबरवर मेसेज करा. हां, बुकिंग नंबरवरती मेसेज करा. कॉल बिल करू नका. आणि मेसेज बघून मग मी तुम्हाला कॉल करेल त्याच्यावरून की इंटरेस्टेड आहात की तुम्हाला फ्लॅट बघायचा आहे, तुम्हाला कधी बघायचं असेल तर ते आपण नंतर कन्व्हर्सेशन करू. सध्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय.